हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं ब्रँचिंगचा कन्सेप्ट, ज्याच्यामध्ये आपण इफ एल्स लॅडर किंवा त्यालाच आपण नेस्टेड इफ एल्स म्हणतो आणि स्विच केस, हे जे 4 ब्रँचिंग स्टेटमेंट आहेत ते आपण पाहिलेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहेत लूपिंग स्टेटमेंट. जसं की तुम्हाला अगोदर सांगितलं होतं मी, कंट्रोल स्टेटमेंट्स आपण यूज करतो ज्यावेळेस आपल्याला प्रोग्राम जो आहे तो प्रोग्रामचा कंट्रोल असेल किंवा आपला जो प्रोग्रामचा फ्लो असेल तो आपल्याला आपल्या पद्धतीने मॅनेज करायचा असेल, तर त्यासाठी आपण काय करतो, कंट्रोल स्टेटमेंटचा यूज करतो प्रोग्राममध्ये. जसं की आपण आतापर्यंत ब्रँचिंग यूज केले, तर ब्रँचिंगमध्ये आपल्याला एक पर्टिक्युलर कंडिशन आपण चेक करतो आणि त्याच्यानुसार आपल्याला कोणता ब्लॉक एक्झिक्यूट करायचा तो आपण डिसाईड करतो डिपेंडिंग अपॉन आवर कंडिशन. तर त्याचबरोबर आपण काय करू शकतो की आपल्याला काही रिपीटेडली स्टेटमेंट जे आहेत ते जर एक्झिक्यूट करायचे असतील, सेम स्टेटमेंट जे असते ते मल्टिपल टाइम जर एक्झिक्यूट करायचे असतील, त्यासाठी आपण यूज करतो लूपिंगचा कन्सेप्ट. तर त्यासाठी आपल्याला C++ लँग्वेजमध्ये 3 प्रकारचे लूप आपण यूज करतो, फॉर लूप, व्हाईल लूप आणि डू व्हाईल लूप. तर हे तिन्ही लूप आहेत कशा पद्धतीने वर्क करतात किंवा तिन्हीपैकी कोणतं लूप बेटर आहे आणि आपण कशा पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन करू शकतो ते आपण या व्हिडिओ याच्यामध्ये पाहणार आहे. तर सुरुवातीला पाहणार आहे फॉर लूप. तर फॉर लूप म्हणजे काय असते की ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की एखादी पर्टिक्युलर कंडिशन आपल्याला दिलेली असते आणि स्टार्टिंग आणि एंड ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला माहिती असतील, कुठून जायचं आहे, तर त्यावेळेस आपण काय करतो, फॉर लूपचा यूज करतो. तर लूपचा कन्सेप्ट काय सांगितला मी, ज्यावेळेस आपल्याला सेम स्टेटमेंट मल्टिपल टाइम जर एक्झिक्यूट करायचं असेल, रिपीटेडली जर एक्झिक्यूट करायचे असतील, तर आपण काय यूज करतो, लूपचा कन्सेप्ट यूज करतो. तर त्याच्यामध्ये एक फॉर लूप आहे. तर फॉर लूपमध्ये आपण काय करतो, ज्यावेळेस आपल्याला जे स्टेटमेंट आहेत ते स्टेटमेंट एक्झिक्यूट करत असताना आपल्याला एखादी कंडिशन आहे ती स्टार्टिंग आणि एंडिंग मला माहिती आहे कुठपर्यंत जायचं आहे, सोर्स आणि डेस्टिनेशन थोडक्यात आपण म्हणूया, तर मला माहिती असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, फॉर लूप यूज करतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे व्हाईल लूप. व्हाईल लूप कधी यूज करतो, ज्यावेळेस आपल्याला स्टार्टिंग माहिती असतं पण काही वेळेस एंडिंग माहिती असतो किंवा एंडिंग माहिती नसतो, तर आपण जे काय फाईल रीड करत असतो किंवा आपल्याला जे काही इनपुट प्रोव्हाइड केलं असतं त्याच्यावरून डिसाईड केलं जातं त्याचा एंड. जसं की आपल्याला सपोज एखाद्या स्ट्रिंगची लेंथ कॅल्क्युलेट करायची आहे किंवा एखाद्या पर्टिक्युलर दिलेल्या अरेमध्ये किती एलिमेंट्स आहेत ते कॅल्क्युलेट करायचे आहेत, तर जोपर्यंत त्याच्यामध्ये एलिमेंट संपत नाहीत किंवा स्ट्रिंगची लेंथ जी आहे त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर्स आहेत कॅरेक्टर संपत नाहीत किंवा एखादा फाईल हँडलिंगचं ऑपरेशन आपण परफॉर्म करत असेल, जोपर्यंत एंड ऑफ फाईल रीच होत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं, रोटेट करायचं आहे. त्या सिच्युएशनमध्ये आपण काय करतो, तर व्हाईल लूप यूज करतो. आणि डू व्हाईल लूप कधी यूज करतो, तर ज्यावेळेस आपल्याला आपली कंडिशन जी आहे ती ट्रू हो किंवा फॉल्स हो, आपल्याला आपला जो कोड आहे तो ॲटलिस्ट एकदा जर एक्झिक्यूट करायचा असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, डू व्हाईल लूपचा यूज करतो. तर व्हाईल लूप आणि डू व्हाईल लूप आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहूया फॉर लूप. तर फॉर लूपमध्ये मी काय सांगितलं तुम्हाला की ज्यावेळेस आपल्याला स्टार्टिंग आणि एंडिंग माहिती आहे कुठपर्यंत जायचं आहे, त्यावेळेस आपण काय करतो, फॉर लूपचा यूज करतो. तर फॉर लूपचा जर सिंटॅक्स बघितला तर सिंटॅक्समध्ये आपण काय करतोय की फॉर हा कीवर्ड यूज करतोय ज्यावेळेस आपल्याला लूप क्रिएट करायचं असतं, म्हणजे मल्टिपल टाइम सेम स्टेटमेंट जर एक्झिक्यूट करायचे असतील तर आपण काय करतो, फॉर लूपचा यूज करतो आणि फॉर लूप क्रिएट करण्यासाठी फॉर हा कीवर्ड यूज केला जातो. त्याच्यानंतर फॉर जे लूप आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो, इनिशियलायझेशन म्हणजे आपल्याला कुठून स्टार्ट करायचं आहे ते इनिशियलायझेशन आपण करतो एका पर्टिक्युलर व्हेरिएबलचं. त्याच्यानंतर त्या व्हेरिएबलसोबत कंडिशन चेक करतो की कंडिशन सॅटिस्फाय होती आहे की नाही, लेस दॅन असेल, ग्रेटर दॅन असेल, इक्वल टू असेल, म्हणजे जोपर्यंत आपली ती कंडिशन सॅटिस्फाय होत नाही तोपर्यंत आपण काय करतो, आपलं जे लूप आहे ते लूप रोटेट करत राहतो आणि जे आपली इनिशियलाइज केलेली जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूमध्ये आपल्याला प्रत्येक वेळी जर इन्क्रीमेंट करायचं असेल किंवा डिक्रीमेंट करायचं असेल तर ते आपण थर्ड पार्टमध्ये करतो. तर हे आहे फॉर लूपचा सिंटॅक्स. आणि त्याच्यानंतर जर कंडिशन आपली ट्रू झाली तर आपले जे काय स्टेटमेंट आहेत किंवा मल्टिपल स्टेटमेंट्स असतील तर स्टेटमेंट काय केले जातील, एक्झिक्यूट केले जातील. कधीपर्यंत एक्झिक्यूट केले जातील, तर इनिशियलायझेशन केलेली व्हॅल्यू आणि जोपर्यंत आपल्याला त्याची कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत. जर याचा आपण फ्लोचार्ट पाहिला तर याच्यामध्ये काय आहे, सुरुवातीला इनिशियलायझेशन करतो आपण व्हेरिएबलचं, त्याच्यानंतर कंडिशन चेक करतो. जर कंडिशन ट्रू झाली तर आपला जो काय कोडचा ब्लॉक आहे, स्टेटमेंट्स असतील ते स्टेटमेंट काय करतो आपण, एक्झिक्यूट करतो. आणि जर कंडिशन जर फॉल्स झाली तर डायरेक्टली काय करतो आपण, टर्मिनेट करतो. आणि जर कंडिशन ट्रू झाली तर स्टेटमेंट एक्झिक्यूट करतो. त्याच्यानंतर इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट जे काय ऑपरेशन आहे ते परफॉर्म होईल. त्याच्यानंतर परत एकदा कंडिशन चेक केली जाईल आणि परत कंडिशन चेक केल्यानंतर जर कंडिशन ट्रू झाली तर परत एकदा ब्लॉक एक्झिक्यूट केला जाईल आणि त्याच्यानंतर इन्क्रीमेंट करून अशी रिपीटेडली आपण काय करतो, कंडिशन चेक करतो आणि ब्लॉक कंटिन्युअसली एक्झिक्यूट करतो जोपर्यंत आपली कंडिशन जी आहे ती फॉल्स होत नाही
तोपर्यंत. तर याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन बघूया आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर एक सिंपल प्रोग्राम बघणार आहे इथं आपण की आपल्याला मल्टिपल टाइम स्टेटमेंट जर एक्झिक्यूट करायचं असेल तर कशा पद्धतीने आपण करतो. त्यासाठी काय करतो, एक लूप घेतो फॉर, आणि याच्यामध्ये काय करायचं आपल्याला सी आउटमध्ये सपोज काय करायचं आहे की हॅलो प्रिंट करायचं आहे. काय करायचं आहे, हॅलो प्रिंट करायचं आहे. किती वेळा हॅलो प्रिंट करायचं ते आपण डिसाईड करतो आपल्या कंडिशनवरती. एंड एल, आणि सपोज काय करायचं मला हे इनिशियलाइज करायचं आहे. एक इंटिजर व्हेरिएबल घेतो आय इज इक्वल टू 1, आय इज लेस दॅन और इक्वल टू 10, आय प्लस प्लस. आता काय केलं आहे तर एक इंटिजर टाईपचा व्हेरिएबल घेतला आय आणि त्याला व्हॅल्यू इनिशियलाइज केली 1. तर ह्यालाच आपण काय म्हणतो, इनिशियलायझेशन. त्याच्यानंतर आपण कंडिशन चेक करतो. कंडिशन चेक करतो म्हणजे काय करतो, इनिशियलाइज केलेली व्हॅल्यू ह्या पर्टिक्युलर नंबरपेक्षा किंवा ह्या पर्टिक्युलर व्हॅल्यूपेक्षा लेस आहे किंवा ग्रेटर आहे किंवा इक्वॅलिटी आहे हे आपण काय करतो याच्यामध्ये कंडिशनमध्ये चेक करतो. आणि त्याच्यानंतर जर कंडिशन ट्रू झाली तर हा ब्लॉक काय केला जाईल, एक्झिक्यूट केला जाईल. आणि कंडिशन जर फॉल्स झाली तर आपण याच्यातून डायरेक्टली बाहेर येणार आहे. तर जर कंडिशन ट्रू झाली तर हे स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल. त्याच्यानंतर इन्क्रीमेंट होईल. इन्क्रीमेंट केल्यानंतर आयची व्हॅल्यू सुरुवातीला आयची व्हॅल्यू किती आहे 1 आहे, 1 इज लेस दॅन इक्वल टू 10, कंडिशन ट्रू होईल. त्याच्यानंतर हॅलो प्रिंट केलं जाईल. परत इन्क्रीमेंट केले जाईल. इन्क्रीमेंट केल्यानंतर आय प्लस प्लस आयची व्हॅल्यू आता 2 होईल, 2 इज लेस दॅन इक्वल टू 10, कंडिशन ट्रू झाली. परत हॅलो प्रिंट केलं जाईल. असं कधीपर्यंत केलं जाईल, जोपर्यंत आयची व्हॅल्यू 10 आहे तोपर्यंत. 10 इज लेस दॅन इक्वल टू 10 आहे, ट्रू होईल, हॅलो प्रिंट होईल. त्याच्यानंतर आयची व्हॅल्यू 11 होईल. 11 इज लेस दॅन इक्वल टू 10 आहे का, नाही आहे. कंडिशन आपली फॉल्स होईल, म्हणजे आपण लूपमधून बाहेर पडतो. त्यावेळेस आपले जे स्टेटमेंट आहे ते एक्झिक्यूट होणार नाही आहेत. तर आपण प्रोग्रामला कंपाईल करू, त्याच्यानंतर एक्झिक्यूट करू. तर आपण बघू शकतो इथं की आपल्याला हॅलो जे आहे ते 10 वेळा इथं प्रिंट झालेलं बघायला भेटतंय. तर ह्याच ठिकाणी आपण काय करू शकतो, जी काय आपली व्हॅल्यू आहे ती आयची व्हॅल्यू इथं प्रिंट करू शकतो. आता ह्याच केसमध्ये काय होईल, जर आपण ह्याला कंपाईल केलं आणि एक्झिक्यूट केलं तर आपल्याला इथं 1 to 10 पर्यंत ज्या काय व्हॅल्यू आहेत त्या व्हॅल्यू इथं प्रिंट झालेल्या बघायला भेटतात. म्हणजेच काय तर आपण याच्यामध्ये काय करतो की एक पर्टिक्युलर कंडिशन चेक करून आपल्याला लूप किती वेळा रोटेट करायचं आहे किंवा ते लूप जे आहे ते पर्टिक्युलर स्टेटमेंट जे आहे ते किती वेळा एक्झिक्यूट करायचे ते आपण डिसाईड करतो. सपोज मागाच्या केसमध्ये हॅलो लिहिलं होतं आपण, तर हे सपोज कन्सिडर करूया की मला 3 वेळाच प्रिंट करायचं आहे. काय करायचं आहे, 3 वेळा प्रिंट करायचं आहे. कंपाईल करूया आणि एक्झिक्यूट करूया. तर आपल्याला 3 वेळा इथं हॅलो प्रिंट झालेलं बघायला भेटते. म्हणजे आपण कुठंपर्यंत कंडिशन देतो त्याच्यावरती डिपेंड आहे की आपल्याला ते स्टेटमेंट आहे ते किती वेळा एक्झिक्यूट होणार आहेत. याच ठिकाणी जर मी 3च्या ठिकाणी जर 20 जरी केलं तरी काय होईल, ते 20 टाइम्स हॅलो आपल्याला प्रिंट झालेलं बघायला भेटेल. तर ते कशावरती डिपेंड आहे, आपण जी कंडिशन देतो त्या कंडिशनवरती डिपेंड आहे. मग आपल्याला ज्यावेळेस स्टार्टिंग माहिती आहे, मला माहिती आहे 1 पासून 20 पर्यंत जायचं आहे, म्हणजे मला स्टार्टिंग पण माहिती आहे आणि एंडिंग पण माहिती आहे, त्यावेळेस आपण काय यूज करतो, सिम्पली फॉर लूपचा यूज करतो. तर हे सिम्पल आहे फॉर लूप इन C++. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे व्हाईल लूप इन C++. Thank you for watching this video.